सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला लाल बटन दाबून आणि जे बेल आयकॉन दिसते त्याला प्रेस करा. याने तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीज मी जे टाकत असते त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि मग तुम्ही माझी नवीन एकही रेसिपी मिस नाही करणार. तर आज इथे मी वर्षभरासाठी तुम्ही हे आमचूर पावडर कसं बनवून ठेवायचं ती रेसिपी शिकवणार आहे. खूप सोपी आहे आणि त्याला काही साहित्य लागत नाही, फक्त इथे आंबा त्याला कच्च्या कैऱ्या याला लागतात. तर रेसिपी ही खूप सोपी आहे आणि बनवल्यानंतर तुम्ही मग ही पावडर बऱ्याच गोष्टींमध्ये, कबाबमध्ये, टिक्कीमध्ये, बऱ्याच गोष्टींमध्ये तुम्ही ही पावडर वापरू शकता आणि वर्षभर हे पावडर तुम्ही आमचूर पावडर ज्याला ड्राय मँगो पावडर म्हणतात ते तुम्ही इथे टिकवून ठेवू शकता. तर यासाठी इथे आता घेतलेलं आहे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहे. इथे तुम्हाला जेवढ्या कैऱ्या हव्या आहेत तेवढ्या तुम्ही इथे घ्यायच्या आहे आणि त्याच्यावरचे असे साल काढून घ्यायचे आहे. तुम्हाला जेवढी क्वांटिटी वर्षभरासाठी किंवा 5-6 महिन्यासाठी बनवून ठेवायची असेल तेवढी तुम्ही इथे बनवून ठेवू शकता. बाहेर हे पावडर खूप विकत जेव्हा आपण घ्यायला जातो तेव्हा बऱ्यापैकी महाग मिळतं हे पावडर. तर आता घरीच तुम्ही हे पावडर बनवून ठेवू शकता. कैरीचे वरचे साल काढल्यानंतर त्याचे आता पीसेस करून घेणार आहे. तुमच्याकडून होईल तसे पीसेस तुम्ही करायचे आहे आणि पातळ काप याचे करून घ्यायचे आहे. यासाठी इथे कैरी ही जास्त आंबट जी लंबे साईजमध्ये कैरी ती इथे मी वापरली आहे. तुम्हाला वापरायची असल्यास तुम्ही जी गावरान कैरी येते आंबट ती पण तुम्ही इथे वापरू शकता, त्याने जास्त आंबटपणा येतो. तर आता अशा प्रकारे दुसरी पण कैरी इथे कापून घेणार आहे आणि त्याचे पीसेस करून घेणार आहे. तुम्ही कसे पीसेस करू शकता, डिपेंड आहे तुमच्या तिथे ऊन कसं आहे त्यानुसार तुम्ही पीसेस इथे पतल्याने करून घ्यायचे आहे. तर सगळे पीसेस आता इथे कापून झालेले आहे. आता याला उन्हामध्ये ठेवणार आहे 3 ते 4 दिवस. पूर्ण याला सुकू द्यायचे, असं खळखळ आवाज आला पाहिजे अशा पद्धतीने ते सुकले पाहिजे. तर उन्हामध्ये याला आता ठेवून देणार आहे आणि वाळवून घेणार आहे. 3-4 दिवसानंतर उन्हामध्ये हे पूर्ण वाळलेले आहे कैरीच्या फोडी आणि कलर त्याचा बदललेला आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर आता ह्या कैरीच्या ज्या फोडी आपण केलेल्या आहेत ते पूर्ण सुकवून झालेल्या आहे आणि याला आता आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तुम्ही ही काळजी घ्यायची की तुमची कैरी पूर्ण सुकलेली पाहिजे आतमध्येपर्यंत. तर आता मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर याला तुम्ही हवं असल्यास चाळून घेऊ शकतात. जास्त तुमचं बारीक निघालं नसेल मिक्सरमधून तर याला चाळून घेऊ शकता तुम्ही. आणि आमचूर पावडर तुमची इथे बनवून तयार झाले आहे. हे तुम्ही बऱ्याच चाटच्या रेसिपीमध्ये, टिक्कीमध्ये, कबाबमध्ये, बऱ्याच गोष्टींमध्ये तुम्ही इथे वापरू शकता. भाज्यांमध्ये काही तुम्ही इथे वापरू शकता आणि सोपी खूप रेसिपी आहे आणि वर्षभरासाठी एकदा केली की उन्हाळी ही रेसिपी टिकणारी आहे. तर उन्हाळ्याच्या मी अशा बऱ्याच रेसिपी टाकलेल्या आहे आणि मेन स्पेशली जी नवीनच यूट्यूबर आहे ती नायलॉन साबुदाणा घरीच कसा बनवायचा ती पण रेसिपी मी टाकलेली आहे. तुम्ही बघितली नसेल तर लिंक शेवटी देते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहिले तर तिथे तुम्हाला लिंक मिळेल आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये आय दिसेल, त्यावर पण तुम्ही हे व्हिडिओज पाहू शकता. तर आमचूर पावडरची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मनीज रेसिपी या मराठी कुकिंग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया पुढच्या अशा एक छानशा नवीन रेसिपीसोबत. बाय बाय.